तर कणकवली शहर विकास आघाडीने काही दिवसांपूर्वी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये कणकवली शहराची ब्लू प्रिंट ही जाहीर करणार असल्याचं सांगितलेलं, मात्र ती अद्याप जाहीर केली गेली नाही किंवा कणकवलीच्या विकासाचा मास्टर प्लॅन मांडणार लोकांसमोर असं सांगितलं होतं. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, अद्यापपर्यंत ही मास्टर त्यांचा जो प्लॅन होता विकासाचा तो आलेला आहे. अहो कसा करणार, कसा दाखवणार मास्टर प्लॅन, जेव्हा आज त्यांचे नगराध्यक्षाचे उमेदवार अगर स्वतःसाठी मत मागत असतील तर बाकीच्या लोकांना त्यांनी बुडवलंच आहे ना. बिचारे बाकीचे उमेदवार करणार काय 17 आणि कसली ब्लू प्रिंट, कसं दाखवणार ब्लू प्रिंट. काहीतरी शहराच्या विकासासंदर्भात वाचलं पाहिजे ना. जो माणूस स्वतःसाठी पैसे मागतोय तो कसली ब्लू प्रिंट दाखवणार तुम्हाला. आता पुढचे सांगायला देऊ नका, बायका पोरं माझी पत्रकार परिषद बघतात. काय बोलता तुम्ही. तुम्ही ब्लू प्रिंट, विकासाची ब्लू प्रिंट आणि संदेश पारकरचा काय संबंध, काय संबंध हे सांगा तरी. इथे किती कणकवलीकर आहेत. भयमुक्ती बरोबर आर्थिक प्रलोभनही दाखवली जात असंही त्यांनी आमच्याकडून उलट आम्ही झुकलो नाही, आमचं कौतुक करायला पाहिजे. मी माझी भूमिका स्पष्ट केली, मी देणार नाही, मी अशी करणार. तर संदेश पारकर इथे बाजूला बसला असता समीर नलावडेच्या जागी. अगर हो बोललो असतो आणि त्याला पद दिलं असतं तर बाजूला असता. नितेश राणे किती चांगला आहे असं करत विचार, असं हलतो की नाही.